सगळ्यांचं मनापासून स्वागत करते। इंटिरियर डिझाईन, टुरिझम आणि रिजनल रेसिपीजचे वेगवेगळे व्हिडिओज या चॅनल थ्रू मी तुमच्यासाठी घेऊन येत असते। आजची आपली रिजनल रेसिपी आहे मडिकेरी स्टाईल फणसाची भाजी। मडिकेरी हे दक्षिण भारतातलं कूर्ग जिल्ह्यातलं एक ठिकाण आहे। हे एक हिल स्टेशन असल्यामुळे हे फेमस टुरिस्ट डेस्टिनेशन सुद्धा आहे। इथली कॉफी सुद्धा खूप प्रसिद्ध आहे आणि ओव्हरऑलच कूर्ग मडिकेरीचे पदार्थ खूप फेमस असतात। इथली खाद्य संस्कृती खूप समृद्ध आहे, त्यामुळे अधूनमधून माझ्या चॅनलवर तुम्हाला कूर्ग मडिकेरी स्टाईल पदार्थ नक्कीच बघायला मिळतील। आजच्या व्हिडिओमध्ये आपण कूर्ग स्टाईलची किंवा मडिकेरी स्टाईलची कच्च्या फणसाची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत। सुरू करूयात साहित्यापासून। या ठिकाणी मी घेतलाय कच्चा फणस। हा साधारणपणे पाव किलो आहे। ओलं खोबरं खोवून किंवा बारीक करून घ्यायचं आहे। याखेरीज आपल्याला लागणार आहे आमसूल, गरम मसाला, गूळ आणि मीठ हे चवीप्रमाणे। फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे मोहरी, उडीदाची डाळ, कढीपत्ता, लाल सुकी मिरची, हळद, हिंग आणि याखेरीज लागणार आहे थोडंसं तेल। सर्वात आधी फणस आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे। यासाठी कुकरच्या भांड्यामध्ये फणस घेतला, किंचित मीठ घातलं आणि पाणी घातलं। आता हा कुकरला आपण व्यवस्थितपणे शिजवणार आहोत। साधारणपणे 2-3 शिट्ट्या होईपर्यंत कुकरमध्ये हा फणस शिजवून घेतलाय। येस, परफेक्ट शिजलेला दिसतोय। याच्यामध्ये ज्या आठळ्या असतात त्या सुद्धा भाजीमध्ये खूप छान लागतात। पण ह्या आठळ्यांना सालं असतात, ती मात्र काढून टाकायला विसरू नकात। आता भाजीसाठी मस्त फोडणी करूयात। पॅनमध्ये सर्वप्रथम तेल घेतलंय। तेल तापल्यानंतर त्यात मोहरी घातली। उडदाची डाळ एकदा पाण्यातनं धुवून घेतली आहे आणि ती ओलसर डाळच फोडणीसाठी वापरली आहे। यानंतर लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत, कढीपत्त्याची पानं, आमसूल, हिंग आणि यानंतर आपण घालणार आहोत हळद। येस, आता हे फोडणीतले जे जिन्नस आहेत ते सगळे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे। आता या फोडणीमध्ये आपण शिजवून घेतलेला फणस घालणार आहोत। हा फणस चिरायची गरज नसते, तो व्यवस्थित शिजलेला असल्यामुळं बोटानेच असा छान सुट्टा सुट्टा करता येतो आणि मग तो आपण या फोडणीमध्ये मिक्स करायचा आहे। फणस फोडणीमध्ये छान हलवून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आता यामध्ये ओलं खोबरं घालूयात, चवीनुसार मीठ घालूयात। फणस शिजवताना जर मीठ घातलं असेल तर आत्ता थोडं कमी मीठ घाला। गूळ थोडासाच घालायचा आहे आणि गरम मसाला आपल्या आवडीनुसार। हे सगळे पदार्थ व्यवस्थित हलवून झाले की झाकण ठेवायचे आणि दणकून 10 मिनिटं वाफ आणायची आहे। वाह, अप्रतिम वास येतोय। आपली फणसाची भाजी आता सर्व्हिंगसाठी तयार आहे। ही भाजी नुसती खायला तर छान लागतेच, पण तांदूळाची आंबोळी किंवा रस्सम भात आणि फणसाची भाजी असं कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा सर्व केलं जातं। मडिकेरी स्टाईल पौष्टिक आणि चविष्ट कच्च्या फणसाची भाजी घरी नक्की करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये कळवा। ह्या मेनूसोबत जर का कैरीची चटणी सुद्धा सर्व केलीत, क्या बात है। कूर्ग स्टाईलची कैरीची चटणी कशी करायची हे सुद्धा माहिती करून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, नक्की चेक करा। अशाच खूप साऱ्या रिजनल रेसिपीजचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, त्यामुळे
अजूनपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, त्याच्याबरोबर बेल बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या पुढच्या सगळ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. आपण लवकरच पुन्हा भेटणार आहोत नवीन व्हिडिओसोबत. टिल देन कीप एक्सप्लोरिंग इंडोर अँड आउटडोर.